सौम्यास कोकण फूडमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। मी सौम्या ताई, नमस्कार। आज मी संजीवनी ज्यूस बनवणारी आहे। हा ज्यूस वेट लॉस करतो, फेसवर ग्लो येते, बॉडी डिटॉक्स होते। गाजर घेतलेला आहे। गाजर हा डोळ्याला चांगला असतो। अराउंड 2 चमचे गाजर घ्यायचे। पांढरा दुधी घेतलेला आहे, अराउंड 2 चमचे घ्यायचे, ते कोलेस्ट्रॉलला चांगलं असतं। बीट घ्यायचे, छोटा मी आधा बीट घेतलेला आहे। बीटने हिमोग्लोबिन वाढतं। कोथिंबीर अराउंड 1 कप घ्यायचे। कोथिंबीर डिटॉक्स होते कोथिंबीरने। पुदिना थोडा घ्यायचे। बीट घालूया, गाजर घालूया, पुदिना घालूया, थोडं पाणी घालायचे, अराउंड अडीच ग्लास पाणी घालायचे। मिक्सरला लावून घ्यायचे, एकदम फाईन पेस्ट करायचे। तर ते चाळणीमधून चाळून घ्यायचे, चांगलं करून चाळायचे चमच्याने। चमच्याने ते सगळं प्रेस करायचे आणि हा आता पेस्ट आपण झाडाला पण टाकू शकतो। सबस्क्राइब करा म्हणजे तुम्हाला युजफुल व्हिडिओ बघायला भेटेल। बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल। ज्यूस दिवसातून 1 किंवा 2 ग्लास जरूर प्या, बनवा आणि अशाच नवीन रेसिपी बरोबर पुन्हा भेटू। धन्यवाद।